आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। मयवाड प्राथमिक शाळेजवळ मायनिंग वाहतूक करणारा डंपर आणि गोव्यात कामानिमित्त जाणारे दुचाकीस्वार यांच्यात धडक होत अपघात झाला। केवळ दैव बलवत्तर म्हणून अपघातात दोघे दुचाकीस्वार थोडक्यात बचावले। दुचाकी गाडीचं यात मोठं नुकसान झालंय। होडावडे येथील 21 वर्षीय चिन्मय पेडणेकर आणि 36 वर्षीय संकेत घोगळे हे दोघे होडावडेवरून कामानिमित्त गोव्याच्या दिशेने जात असताना हा अपघात घडला। मयवाड प्राथमिक शाळेजवळील वळणावर हा अपघात झाला। मायनिंग वाहतूक करणारा डंपर आणि दुचाकीस्वार यांच्यात जोरदार धडक झाली। या दोन्ही दुचाकीस्वार जखमी झाले असून केवळ दैव बलवत्तर म्हणून बालबाल बचावलेत। दोघांनाही मयवाड प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं असून डॉक्टर विक्रम मस्के यांनी प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी सावंतवाडी इथं पाठवण्यात आलं।